भाजून घेऊ। जवसाची चटणी बनवायची। आपण हे जवस भाजलेले काढून ठेवू। आता हिरव्या मिरची, लाल मिरची भाजून घेऊ। आपण ही मिरची भाजून घेतली। आता ही चटणी आपण पाट्यावर वाटणार। त्यासाठी मिरची आणि मीठ बारीक करून घेऊया। नंतर आपण जवस टाकते। हे जवस पण पाट्यावर वाटून घ्यायची। वाटून झाली जवसाची चटणी। चटणी खाऊन पहा कशी लागती भारी पाट्यावरची।